ए अमणी तुका आपयतस गो राब गो. देवस्थानाक गेल्लेल गो आनी के पूजा चलतस प्रसाद दिवची वेळ आसके ताकाची तितले भितरी तुगेला एक इम्पॉर्टंट विषय सांगया म्हण येईल हांव. आजी कसंदल गोतस्वे थंय देवस्थानाक म्हूण वतस इल्वे तुगेला न्हू येद्रा मेळ्ळे रे कसले खंग येतस तूं एकलोची म्हण निमगिलो. हांव भूक लागतस देवस्थानान तूं प्रसाद दितात खंय नवे ताकाच वतस म्हणलें. ताका तुगेला न्हू पानीपुरी खातवे म्हणलें. हांव म्हणलें पानीपुरी खातवे म्हण तूं रिक्वेस्ट कोण घेवचें न्हय गज्जणा. पानीपुरी खा रे म्हणून ऑर्डर कर का मलगड तुम्ही अशी रिक्वेस्ट करूनच म्हणलें. मागीर तुगेला अण्णान म्हाका ते पानीपुरी स्टॉला आपण व्हर न्हू एक 5 प्लेट घेवन दिल पळय. तृप्ती जाली गो. मागीर हांव तशीची देवस्थानाक गेलो. थंय भायरी सुमार जन उलयत आशिल्लीं ती तूं ते म्हणलें पळय कावेरी माव म्हणून तिगेला न्ही तिगेल बमणाल बग्गे ತಂಗಲ್ ದುವೆಲ್ ಹೊರಡಿಕ್ಕ ಸಂಖ್ಯೆ ರಾಪಲ ಖೈ ಅದೆಲ್ಲ ರೀಚಿ ದುವೆಲ್ ಹೊರಡಿಕ್ಕ म्हण सकडा लगी सांगून दुड्डू आणि कसंकी पुरा घेता असत के पळय तरकारी अंगडीच्या लगी मस्त तरकारी घेतला खंय आणि दुड्डू दिनी खंय गो अशी पुरा उलयता आशिल्ली ती. ताका ते विशय तुका सांगून देवस्थान वचा म्हणून तितले भितरी प्रसाद व्यवस्था जाता नवे म्हणून. होईवे म्हणी तू खुशी दल्वे थँक्स गो. म्हाका तेचिके पोट हगूर दल गो मारयती ते विषय ऐकत लगून पोट फुग्गून येईल म्हण किदल्ले केदन तुगेले सांगचे केदन हगूर दवचे म्हण रक्त असील गो. थँक्यू गो. आत तेचिके पोट्टान जाग दल पळय आनी उपास हांव चमकून देवस्थानाक वतना समज येता पोट्टान समज जाग असता येता इथं. हन्ने काउंटुलन प्रमोस करता म्हणूच निर्धार केला. आता वचून लेडीज क्लब असेल बॅडमिंटन पूर्ती हे विषय सांगता हावे पळता बसलीत मग तुम्ही वरा मी गेलो तो लेडीज क्लब येते. आज हम गेले बोंडी सांची पार्टी गम्मत लनवे वही माकन तो भारी खुशी दल्ले. आता तंतु घरा वच्चे नाक मन दिसता घरा रिगलिवे कामा सूर दलमणारी रात्री 11:30 बार दवचेस तिथले ते काम कोण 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 पूर दावनसता हंतला फाटी दिल तकडकड गुंत म्हणताना फल्ली दावनसता आणि वापस तेंची कहाणी पा देवा तका आजी कसं लड्डव्व घरा वचन प्याच केलरी हाडना म्हणून तुळसीन फोन केल कुठले येत गो म्हण सांगून आईलीची. तुमगे लेडीज क्लब येवी येतवे ಬಾಲ ಪ್ರಪಂಚಂತಾಸ್ ಕದಲಲಿ ಲೇಡೀಸ್ ಕ್ಲಬ್ ಕಸಲ ಇಲ್ಗೋ घरा बगला इलंक या बैस कापिटकी चापिटकी म्हण निमगुट सोणू कसले कायली म्हण निमगीत म तुळसी मा येतो समवे हे वत्त बाल प्रपंचंतासलरी मुका लेडीज क्लब क्याना वे हावा तकाची लेडीज क्लब म्हण कशी असता कसन उलयकती म्हणू आताच पळून घेतलरी मुकार लेडीज क्लब येऊच भितरी कसकसने चेंजेस कोच्चाक आयडिया मेळत नवे म्हण आईल हावा. अबाबाबाबा गुड्डी मिरसांग भारी जोरेस मो गायन कितले पाप के तिगेल दू तितली जोरी. गुड्डी मिरसांग दलवी तू आमसानी खोट्ट साधनक्क नेच्चु तमाश केल्ले का तू शुलच वे तुगेल साधनक्क मात्र तमाश केलेल म्हणलेतलावे हावे तमाशे केलेला बा गुड्डी मिरसांग दलवी आमसानी खोट्ट कॉम्बिनेशन लायक असते नवे ಹೊಡ್ಡಂಗ್ ತಶ್ ಪ್ರೌಲೈ ತತ್ವ ಮಣಿ घराय असम करत तुका. हाव मात्र ಹೊಡ್ಡಂಗ್ ತಶ್ उलचनच तू उलट मो अण्णा कितले सवता अण्णा कितले सवता त्यांनी पर तुगल प्रश्न ಹೊಡ್ಡೆ नवे त्यात हेत पर तू कुड कसं नवे राब तुका अण्णाला सांगून सम करते पळे तू अण्णाला दायदला सांग तगल अम्माला दायदला सांग विषय काय चेंज दायना तू अण्णा कनी अण्णा मग सौच वई नवे अब्बा चलिए
साधनक्का तू पुस्तक सैरिक सदितस नवे पळे ही चल्लिदायत की पळे ही चलिदला दव्यत गोम गेल पुत्ताक पळोच्या काही चंदेस चुरकस ती गुड्डी मिरसांगी हा वंसाणी खोट्ट लायक दत्त गो हुश्शप्पा यागो बैस कोमणी एकलन पुणी संका मंदिसानी असं वाटना आमची बसली कसने हाव गुड्डी मिरसांग तू वंसाणी खोट्ट मका सून कोण घेतले तू आमचाणी खोट्टनी गुड्डी मिरसांगी मध्ये तो तुगल पूत मीठ दावनो कर गुणोचात हुशार पळे आता इथले रोप मारता पळे दैरी कोण हद्दलर होरी मक्कन तो खुशीच पळे ओ हो हाव हडी कोण गेले तू खुशीच वे ओ बहुशे तुगल अम्मने शी म्हणलेल की म्हण अम्मा लगलडे कोर्ची सोडमणी आज सांग मिगेल सून दवचक तू कोपी गेसवे म्हणू मिगेल पूत पळे फॉरिन अंतस ताको हडिकोन घेतले री मस्त चॉकलेट मेळते तुका हो हे एक फ्री म्हणजे ऑफर वेरी नवे अड्ना इथे हे स्कूला वच्चे वजूचे बरोचे करकरे पशी हळदी दावनो तुम्ही घरी उचकट नामन दिसत मक्का दल्लरी तुगल पुत्ता हळदी कोंगेनो फॉरिन वच्चे मेरी ने एक दोन पण तशी भोवने दल्लरडना थैंची रपचे मेरी मग कोपिकना दल्लरी चॉकलेट मेल्ट म्हणताना सोडच्या काही म्हणणे ना मका हा एक काम करूया साधनक्का कसं म्हणे हळदी दत्ता हाव तुगल पुत्ताक तो ते फॉरिन नंतोस हाव तुमगेल घरांतच ताईता ये अम्मणी कसं तशुलय तो अम्मा हळदीचे पुढे पूरा विषय क्लियर कोण घेऊ का म्हणून तुमची तुगल फ्रेंडाक पे फोनात म्हणतसली तशी छावे उलेला बा तुम्ही कसं त्याला उलवेता आम्ही उलेला मात चुकी नवे कोप्पू नग्गो गायना तुगेल दू चंद कोण उल्लेतस म्हणून हावे तमाश केले पळे साधनक्का उलेला री तमाशे हा उलेला मात अमाशे नवे इतले का मक्के हळदी कोण घेऊ का म्हणा अशी नाही अशी म्हणा कशी गो मणी हावंत तुक सून कोण घेऊ का म्हणू एक पायर राबल्या मिगेल पुत्तान मग सुरवरी सांगला तू कोणाक सून म्हणतीक पळे तिक्का हांव हरडिकोन घेता म्हणू तुगला आननी अम्म कसने नक्क म्हणती इत्याक म्हणारी हावनी तुगल अम्म फ्रेंड्स आणि तुगल अनमनी तुगल बमनल अनमस पळे तन्नी दोगजन फ्रेंड्स तस तोन कंच तोंदर ना अम्मा तू अत्तकड घुवा अथाव कसने काउंटर डायलॉग उल्लेला रे तू शिकून दिले म्हण दत्ता हाव स्ವಂತ ತಾನು ಉಲ್ಲೇಲ್ म्हणतान कोळ कमला रे तू तकड गुण बैसा साधना कितले सांगतस ओपूंगे गो गायना लायक सोयरीक होई गायन म्हणणे लायक सोयरीक आम्ही तत्तावळी वच्चे वच्चे कोरियत गम्मत असता ओपूंगे तुम्ही पुराजन निकले सांगताना मग कडना बा कೈಲ್ ಕಷ್ಟ ಆಮ್ಗೆಲ್ ಚರಡು ಯೋಚನೆಚ್ಚ ಬಾ ಮನ ಆನಮನ್ ಸಂಚಿ ಪಟ್ಟಿ ಮೊನು ಪಯ್ಯ ತಿಕ್ಲೆ ಶಾರ್ಟ್ ವಿಡಿಯೋ ಅಂತ ಸಂಗ್ಲೆ ಅಥವಾ ಪಾಸ್ತೆ ಹೊಯಿ ಮೊನು ಪ್ರೂದಲ್ ಪಡೆ ತಶ್ಕ ಸಲಕ್ ಸಂತ್ ಗೋಮಣಿ ತುಕು ಚಾಂಗ್ ದವೋ ತು ಸುಕಾರ ಸಮಣ್ಣೆ ತುಗಲ ಅಮ್ಮನನಿ ಸಾಧನಕ್ಕನ ಸೊಯ್ರಿಕ್ ಸಂಗಿಲೆ ಮಿಗೆಲ ಅಮ್ಮ ಕೆತ್ನೆ ಪಳೆಲರಿ ಅಶ್ಮನ್ ಗೊತ್ತಸಿಂದಲನ್ ಮ ಕೊರಡಿಕ ನಕ್ಕಸಿಲೆ ಕಸಲೆ ಪುಳಿ ಹೊರಡಿಕೊಂಡ್ ಗೆತ್ಲಿಕ್ಕಿ ಮ ಸಂತಾಸ್ತಾ आता मग खोडी कच्चट बासरल्या ही बघेल कष्ट मग केव चनत म्हणसल्या रे अश प्रकार तसेल वेही म्हणीन मग सौच प्रशी पुढे ती कसं जाऊ का म्हण निमगीता सांग म्हणी तू कसं जाऊ का बादाम मिल्की कापी की चहा की कशाय की ज्यूस की कसं जाऊ का मग खाऊच्या पिऊच्या कसने नका एक इम्पॉर्टंट विषय हो तुला लगी उल्लो कासिल तुळसी मये तका छंद येईल हाव तू सांगची इम्पॉर्टंट विषय म्हणा रे पुट्टकन कसने बाद दिलवे तुका थो सन्न चेडवन बरी संचेडवर बगी मात उल्लो का म्हणसवे हड्डा विषय आमका कळला म्हणलेतलवे तू हा उल्लो का म्हणसिली ती कावेरी मावनी रमानन म्हणतले कसेची मोस केला खेनवे तुका हे विषय तू कश कळगो म्हणी कशी पूरा काने हंगा असत नवे ಒಟ್ಟು ಐಕ येते आज आम्ही खेळता असताना ती कावेरी मावनी तिगल बम्मू
हे कावेरी अक्कन संगील पुरा फट्टी तू केकले का नाही गो मस्त जनक मोस केला मुंडल पळे इक तशी सोडचनच होई गो घरा वचून सम्म दबायसू का हाव येता मिगेल बमना कैतीन मस्त मोस केला अय्य वचून दबायसे कुडले ती देऊन तुमको दूध घेऊन सोडतवे अय्यो हड्ड काय नाही हड्ड इतले बुद्धी ना अमणी हड्डल विषयंत मत्ती घाल नका तू बारी जोरस को अम्मा होड गल कुडले तू कसंडलरी कानून कोरी येता नवे कानून मक्कनी अन्नुक मात्र तू मात्र फॉलो करना हड्डांग सोचनजिके तू हड्डा सोता आणि हड्डल विषयंत मत्ती घालचनजिके तू मात्र सन्नल विषयंत मत्ती घालता तुम्ही तमाश म्हणून आमक किती झाले सवियत बेजार करी येता आम्ही मात्र वापस उल्लाचना प्रश्न निमगेला उत्तर देऊचनज जवाब दिल्ली म्हणतात उल्ले अशी उत्तर आपल्याली इतकी उल्ले तसं निमगी तसं हा हो म्हणते की पळे म्हणते अब्बाब्बा तुगेल अम्मल परदवनो हाव तुगेला सॉरी निमगित सैबिणी तुगेल कसने प्लान असला सांग हाव सांगचिदला रे तुम्ही तंगल घरा वचून निमगुच पशी ती कशी उपाय मोस केली तशी तुम्ही वरा कसने अपनी प्लान कोनो उपाय तुमगल दुड्डू वापस घेयते सूपर सूपर अमणी होय आमगेल अमणी सांगचे करेक्टस उपाय रम्मी तिगेला दुड्डू वसूली करका मस्त थँक्स गो अमणी तुगल निमिती मस्त हेल्प दल मका आता पुरा थँक्स खाली कोणी ना तुळसी माये काम दाव मात्र ऐडी पुरा तुमगेलेंची मिगेल अम्मन सुरवेरी सांगला हॉटेल विषयात मत्ती घाल नका म्हणून तीन सांगची काही फट्टी नाही मिगेल हत्ती सांग मत्तेन तो स्कूला विषय धर ना आणि तुमगेल विषय कश धरता तुम्हीच कसा म्हण प्लान करत इथे हावनी येता हाय तुम्ही मेरे बाहेर लिंक वे वच्ची पशी पुढे आमगेल व्हिडिओ केक लाईक केला ते तुम्ही मस्त जणांना मस्त लाईक दिला रे यूट्यूब आमगेल व्हिडिओ का रेकमेंड करता मस्त व्हायरल झाला रे आमगेल प्रपंचाक मस्त जण येतात ते याची निमित्ती हमको मस्त व्हिडिओ घालच्याक सपोर्ट मिळता आणि तुमगेल फ्रेंड सांग परा आमगेल व्हिडिओ शेअर करा ते तांकाय आमगेल प्रपंचाक आपण हाडा ते